या सेशनमध्ये आपण ऍक्च्युअल केपीआय कार्ड कसे क्रिएट करायचे ते बघणार आहोत. आतापर्यंत आपण हे रो कार्ड क्रिएट केलेले आहे. म्हणजे याच्यात आपल्याला अजून काही कॉन्टेक्स्ट असा भेटत नाही की फक्त रेव्हेन्यू दिसत आहेत, टोटल प्रॉफिट दिसत आहे, टोटल ऑर्डर दिसत आहे, पण रिटर्न रेट. म्हणजे ऍक्च्युअल केपीआय म्हणजे काय असतात ना, की त्याच्यात काहीतरी कॉन्टेक्स्ट लागला पाहिजे. म्हणजे की आत्ताचा ह्या महिन्याचा प्रॉफिट किती आहे आणि त्याच्या प्रिव्हियस मंथच्या प्रॉफिटच्या रिलेटेड तो कसा आहे. तर त्या टाईपचं जे आहे किंवा रेव्हेन्यू जो आपण म्हणतो किंवा ऑर्डर्स म्हणा, तर त्या कशा क्रिएट करायच्या त्या आता आपण बघणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं ना, की इथं इन्सर्ट मेनू मध्ये एक पहिला ऑप्शन म्हणजे नॉर्मल रो कार्ड्स असतात, परंतु आपल्याला इथे एक केपीआय म्हणून एक ऑप्शन आहे. म्हणजे ऍक्च्युअल फीचर आहे जे की पॉवर बीआय मध्ये आहे आणि ते आपण इथे यूज करणार आहोत. याच्यात आपल्याला तीन ऑप्शन्स भेटतात. म्हणजे की व्हॅल्यू पण असते, ट्रेंड ऍक्सिस असतो आणि एक टार्गेट असतं. म्हणजे आपण आता तुम्हाला मी दाखवतो इथं की आपल्याला टोटल रेव्हेन्यू घ्यायचा आहे. टोटल रेव्हेन्यू इथे टोटल रेव्हेन्यू आता इथं दिसणार नाही. यासाठी ट्रेंड ऍक्सिसवर आपल्याला स्टार्ट ऑफ मंथ म्हणजे पूर्ण महिन्याचा आपल्याला बघायचं. त्यानंतर आपल्या इथं काहीतरी व्हॅल्यू येईल आणि त्यानंतर एक टार्गेट पण असेल. तर याच्यात प्रिव्हियस मंथचं जे आहे ते रेव्हेन्यू द्यायचं आपल्याला. तर आता हा इथे दिसेल. आता हा आणि हा इथं मिलियन मध्ये, पण इथं हे डायरेक्ट पूर्ण व्हॅल्यू म्हणून हा असा दिसतोय. परंतु आता तुम्ही याच्यात जर बघितलं थोडंसं, म्हणजे थोडा मोठा केला आणि याच्यात तर बघितलं, तर तुम्हाला याच्यातला पूर्ण ह्या रेव्हेन्यू दिसतोय आणि त्याचा गोल म्हणजे त्याचा प्रिव्हियस मंथचा किती होता, म्हणजे मागच्या महिन्यात किती होता आणि त्याच्यात किती ऍडिशन झालं इथं मग. आणि त्याचा हा ग्राफ आहे कसा वाढला, म्हणजे सुरुवातीला कसा होता, मग नंतर असा असा असा. आणि इथं टिक मार्क आहे, म्हणजे हे जर मेट होत आहे का नाही, म्हणजे प्रिव्हियस मंथ जे होतं त्याच्यापेक्षा आत्ताचा हा जास्त आहे का नाही. जर कमी असेल तर इथं मायनस मध्ये येईल. तर अशा पद्धतीने असं हे आपल्याला एक कॉन्टेक्स्ट भेटतो आणि असे कॉन्टेक्स्ट आपण ऍड करू शकतो. आता इथं हे करायचं आपल्याला, हे मंथली रेव्हेन्यू. तर याच्यात आपल्याला याच्या फॉर्मॅटिंग मध्ये जायचं. आता पहिली गोष्ट आपल्याला याचं नाव चेंज करायचंय, मंथली रेव्हेन्यू. याची हेडिंग, याचा फॉर्मॅट मी चेंज करतोय, फॉन्ट चेंज करतोय आणि एक नाव साईज ठेवतोय. आणि याचा जो आहे तो सेंटरमध्ये ठेवतो, म्हणजे जेणेकरून आपल्याला हे दिसेल व्यवस्थित. आणि त्यानंतर सबटायटल मध्ये काय करायचं नाही. आता आपल्याला इथे काही नाही सबटायटल. इथे जो कॉल आउट व्हॅल्यू आहे, कॉल आउट व्हॅल्यू महत्वाची आहे. इथे कॉल आउट व्हॅल्यू मध्ये तुम्हाला इथे पूर्ण ही जी व्हॅल्यू आहे आपली त्याचं दिसेल. आता इथं मी हा आपला फॉन्ट घेतो आणि याचं व्हॅल्यू जी आहे ती 30 करतो. आणि त्यानंतर सेंटरला राहील. डिस्प्ले युनिट महत्वाचे आहे इथं. आता इथं नन, थाउजंड्स, मिलियन्स वगैरे. आता इथं वरती जे घेतले होते आपण ते मिलियन्स होते, तर त्यामुळे मी हे मिलियन्स ठेवतो. आणि याचा व्हॅल्यू डेसिमल पॉईंट वगैरे काही नाही. त्याच्यानंतर आयकॉन्स आणि ट्रेंड ऍक्सिस. ट्रेंड ऍक्सिस मध्ये आता हे व्हॅल्यू असे हाय इज गुड, म्हणजे आता याच्या डायरेक्शन. आता आपल्याला रेव्हेन्यू जेव्हा असतो तेव्हा रेव्हेन्यू किंवा प्रॉफिट जर जास्त असेल तर ते चांगलं आहे. मग त्यासाठी आपल्याला हे दिलेलं आहे. म्हणजे हाय म्हणजे काय आहे, की हायला ग्रीन कलर किंवा गुड कलर, गुड गुड व्हॅल्यू असेल म्हणजे पॉझिटिव्ह व्हॅल्यू असेल तर ग्रीन कलर, न्यूट्रल असेल तर असं ऑरेंज, आणि बॅड असेल तर रेड. तर हे ठेवायचं. इथं आपण काय करायचं, गुड कलरला सपोज आपण हे आहे ब्लॅकच ठेवूया, म्हणजे आणि न्यूट्रलला पण ब्लॅकच ठेवूया. परंतु जेव्हा कधी हा रेड मध्ये जाईल म्हणजे निगेटिव्ह व्हॅल्यू असेल, तेव्हा आपण हा रेड ठेवूया. ट्रान्सपरन्सी जरा 5% करूया, म्हणजे खूपच डार्क नाही वाटणार इथे. त्यानंतर हे केल्यानंतर टार्गेट लेबल. म्हणजे आपलं टार्गेट लेबल म्हणजे कोणतं आहे, की हे जे खाली जे दिसतंय ना गोल आता इथे, ते टार्गेट लेबलचं हे व्हॅल्यूज आहे. इथं याची व्हॅल्यू मी एक 9 साईज करतो. आणि इथे बोल्ड करतो आणि इथे फॉन्ट कलर राहून देतो. आणि इथे गोल एक नाव आहे, हे गोल काही समजत नाही आपल्याला नेमकं तर काय आहे. तर इथे प्रिव्हियस मंथचं आहे, प्रिव्हियस मंथ, जेणेकरून हे व्यवस्थित दिसेल. म्हणजे आपल्याला समजेल की प्रिव्हियस मंथला एवढा होता, आता ह्या महिन्यात एवढा आहे. तर अशा पद्धतीने हे आलेलं आहे. त्यानंतर डिस्टन्स टू गोल, हे तर काही करायची गरज नाही, जी स्टाईल वगैरे दिलेली आहे. हे इथं काय फॉर्मॅटिंग करण्याची गरज नाही. डेट नाही, त्याच्यामुळे इथे हे नाही. आता इथे अजून एक ऑप्शन आहे आपल्याला, की जी साईज. आता हे व्यवस्थित दिसतंय. आता इथं टिक मार्क वगैरे तुम्ही बघा, इथे पॉझिटिव्ह बरोबर आहे म्हणून हे टिक मार्क आहे. आता आपल्याला जी साईज थोडी कमी करायची आहे, हाईट कमी करू शकतो आपण, किंवा लेट से 200 करतो मी आणि याचं 95 वगैरे करतो. आणि ठीक आहे. तर ह्याची थोडी अजून हाईट मी कमी करतो, जेणेकरून हा आपला व्यवस्थित दिसेल.
तर अशा पद्धतीने इथं हा एक आपला मंथली रेव्हेन्यू आलेला आहे आणि इथं बरोबर ते व्यवस्थित दिसतंय. आता याला आपण काय करू शकतो, याला आपण इकडे घेऊ शकतो आणि इथे डिस्प्ले करू शकतो. आता हे झाल्यानंतर आता आपल्याला हे तर दिसतंय. आता हे जे बाकी आपल्याला काय करायचं आहे, मंथली हा रेव्हेन्यू झालाय, आपल्याला ऑर्डर्स पण करायचे आहे, परत रिटर्न्स पण करायचे. तर रिटर्नसाठी पण आपल्याला इथे कॉपी करायचं आहे आणि हे सिलेक्ट करायचे आणि फक्त काय करायचं आहे, अलाइन इथं फॉर्मॅटमध्ये जायचं आहे आणि इथे अलाइन टॉप डिस्ट्रीब्यूट हॉरिझॉन्टल म्हणजे एका लाईनीत येतील. आता आपल्याला काय करायचं आहे, इथं मंथली रेव्हेन्यू इथं, तर आपल्याला इथं काय करायचं आहे, इथे आपल्याला चेंज करायचं आहे ते टोटल ऑर्डर्स हे करायचं आहे. आणि स्टार्ट ऑफ मंथ हे राहून द्यायचं आहे ट्रेंड ॲक्सिसवर. इथं प्रिव्हियस मंथच्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, प्रिव्हियस मंथ ऑर्डर्स हे जे आहे ते सिलेक्ट करायचे. आता हे 0 मिलियन दाखवत आहे कारण की याचं काय झालं ना, की आपण याचं युनिट आहे, ऑर्डर्स कमी असतात जरा, मिलियन्समध्ये नसतात, त्याच्यामुळे ते इथे आपल्याला चेंज करावं लागेल. तर त्यासाठी आपल्याला हे परत आपण इथे थोडी याची फॉर्मॅटिंग चेंज करू शकतो. इथे साईज आहे, त्यानंतर टायटल, हा इथं मंथली रेव्हेन्यू, तर मंथली आपल्याला काय करायचंय, ऑर्डर्स करायचे. आणि इथे बाकी हा इथे हे रेड रेड याच्या कारण दाखवत आहे की आपल्याला याची डिस्प्ले युनिट आहे ना ते कमी करायचे, तर नन करतो मी आता. नन केलं इथं. आणि तुम्ही इथं प्रिव्हियस मंथ आता बघितलं तर 2165 दाखवतंय. म्हणजे याच्यावरून आपल्याला काय कळतं ना, की मागच्या महिन्याचा आणि ह्या महिन्याचा डिफरन्स काय, त्यामुळे हे रेट दाखवते. आता याच्यात चेंज करूया आपल्याला. याच्यात आपल्याला हे जे आहे हे हे आपल्याला करायचं आहे रिटर्न्स, टोटल रिटर्न्स, क्वांटिटी रिटर्न आहे, टोटल क्वांटिटी रिटर्न, स्टार्ट ऑफ मंथ आणि इथं प्रिव्हियस मंथ आहे. तर प्रिव्हियस मंथ रिटर्न्स, प्रिव्हियस मंथ रिटर्न. आणि इथं असं आलेलं आहे. आता हे पण हे दाखवतं याच्यात 1000 नन करतो इथे याचं पण. आणि हे गेल्यानंतर 166 दाखवतं याचं. याची ट्रेंड ॲक्सिस हे रेड येतं याचं कारण की आपण याचे डायरेक्शन हाईट इज गुड दिलंय, त्याच्यासाठी आपल्याला हे चेंज करायचं, ट्रेंड ॲक्सिसमध्ये यायचे. काय असतं ना, रिटर्न्स जे आहे, आता पहिले आपल्याला याचं नाव चेंज करून घेऊया. मंथली रेव्हेन्यू नाही तर मंथली रिटर्न्स. रिटर्न जेव्हा असतात तेव्हा रिटर्न जेवढे कमी तेवढं चांगलं. म्हणजे त्यासाठी आपल्याला काय करायचं, लो इज गुड म्हणायचं. इथे लो इज गुड तुम्ही बघा, आता इथं लो इज गुड म्हणजे, आणि जर हाय असेल म्हणजे हाय रिटर्न असेल तर ते चांगलं नाही. म्हणजे कोणतेही प्रोडक्ट जे असेल तर ते रिटर्न जास्त होत असेल तर ते चांगलं नाही बिझनेससाठी. त्याच्यामुळे आपल्याला हे असं मेन्शन करावं लागतं. म्हणून हे लक्षात घेणं गरजेचं आहे की जेव्हा आपण आता हे केपीआय क्रिएट करतोय तेव्हा आपल्याला हे हाय इज गुड किंवा लो इज गुड हे देणं महत्वाचं आहे आणि त्यानुसार आपला हा कलर इथं व्यवस्थित दिसतो. तर अशा पद्धतीने हे केपीआय क्रिएट झालेले आहे आतापर्यंत आपले. आता हे व्यवस्थित दिसत आहे म्हणजे तुम्ही बघितलं, याला मी थोडं फॉर्मॅटिंग करून घेतो व्यवस्थित. तर अशा पद्धतीने हे 3 केपीआय आले. आणि आता हे बघा, हे कसे वरचे रो कार्ड सिंपल होते, परंतु हे अजून कॉन्टेक्ट देतात की प्रिव्हियस मंथच्या रिलेटेड कसा डिफरन्स आहे आणि आपल्याला नेमकं काय कुठे फोकस करायचं. तर हे हाय लेवल अजून कॉन्टेक्ट देतात, जेणेकरून बिझनेस मॅनेजर्स किंवा लीडर्स किंवा एक्झिक्युटिव्ह लोक असतात त्यांना व्यवस्थित अजून आयडिया येईल की मागच्या महिन्यात काय चाललंय, कसं सेल्स होता, मागच्या महिन्यात कसा प्रॉफिट होता, तर आता ह्या महिन्यात कसं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे केपीआय क्रिएट करू शकतो. आता आपण अजून एक गोष्ट करूया, एक चार्ट आपण ऍड करू शकतो. बार चार्ट आणि डोनट चार्ट काय असतात ते बघूया आपण. की आता सपोज म्हटलं की मला इन्सर्ट करायचं एक डोनट चार्ट. आता डोनट चार्ट म्हणजे काय की आता आपण इथं बघितलं तर डोनट चार्ट इथं एक अवेलेबल आहे. तर एक आपल्याला इथे एक आपण आपल्या जे जसं लेआउट म्हटलं होतं की आपल्याला इथे एक बार चार्ट किंवा डोनट चार्ट पाहिजे जिथं आपल्याला कॅटेगरी वाईज टोटल ऑर्डर दिसल्या पाहिजे. तर त्यासाठी काय करायचं आहे, आता इथे आपण ऍड करू. आता इथं प्रोडक्ट कॅटेगरी ऍड करू आपण पहिले. प्रोडक्ट कॅटेगरीमध्ये जर बघितलं
तर इथं ही जी प्रोडक्ट कॅटेगरी लुकअप आहे त्याच्यातून ही कॅटेगरी घ्या, कारण की बाकीचे पण आहे टेबल की प्रोडक्ट लुकअप त्याच्यात पण कॅटेगरी आहे, परंतु हे प्रोडक्ट कॅटेगरीमधून कॅटेगरी लुकअप हा टेबल आहे त्याच्यातूनच ही कॅटेगरी सिलेक्ट करा. आणि त्याच्यानंतर व्हॅल्यूज ज्या आहे त्या आपण काय करू शकतो, टोटल ऑर्डर्स म्हणजे ज्या काय आपल्या ऑर्डर्स आहे. तर हे सिलेक्ट केल्यानंतर आता तुम्ही बघितलं तर हे असं व्यवस्थित दिसतं. याच्यात बऱ्याचशा अशा व्हॅल्यूज आहेत, परंतु आपल्याला जर असं थोडं व्यवस्थित दिसायचं असेल याच्यापेक्षा चांगलं अजून आपण करू शकतो. त्यासाठी आपण हा चार्ट आहे ना आपण चेंज करू शकतो टू इथं कन्वर्ट करू शकतो क्लस्टर बार चार्ट, किंवा इथं स्टॅक बार चार्ट, किंवा अजून काही चार्ट्स असतात ज्याच्यातले आपण सिलेक्ट करू शकतो. तर आपण हा जो आहे साधा स्टॅक्ड बार चार्ट तो सिलेक्ट करूया. आणि मग हा असा दिसेल. म्हणजे याच्यात आता कसं होईल, याच्यात थोडा मी मोठा केला आणि याला थोडासा असं हे केला तर आपला हा व्यवस्थित दिसेल. आता याच्यातले ऑर्डर्स आहे ना, आता आपण याला हे जे नाव आहे ना ते पण गरजेचं नाही. आपण हे आपण काढून टाकूया. आणि हे हा जो ऍक्सिसचा व्हॅल्यू आहे ह्या ऍक्सिसच्या व्हॅल्यूज पण आपण काढू शकतो. याच्या कुठं ठेवू शकतो आपण इथं ऍड करू शकतो. आता इथं जे म्हणू शकतो की डेटा लेबल्स, इथं डेटा लेबल्स आहे ते ऑन करू शकतो आपण. ऑन करू शकतो. इथे तुम्हाला दिसले इथं पोझिशन ऑटो किंवा इनसाइड एंड, इनसाइड आउट, आउटसाइड एंड, असं पण आपण इनसाइड पण घेऊ शकतो. परंतु ते चांगलं दिसत आहे इनसाइड एंड म्हटलं तरी हे पण असे इथे दिसत आहे. परंतु आपण काय करू, ऑटो ठेवूया जेणेकरून ते असे बाहेर दिसतील. आणि याची पोझिशन थोडी आपण फॉन्ट वगैरे चेंज करूया. हम्म, हा जो डिफॉल्ट कलर आहे तो आपला जो ग्रे कलर आहे डार्क ग्रे जो की आहे तो आपला हा कलर मी सिलेक्ट करतोय, कारण की आपला सगळीकडे तसंच कलर आहे. त्यानंतर हे सेंटरचं नाव आहे, जे नाव आहे आपल्याला इथं काय टोटल ऑर्डर्स आहे तर ऑर्डर्स बाय कॅटेगरी असं घेऊया. त्याच्यानंतर हा फॉन्ट आपण चेंज करूया, जो आपला नेहमीचा फॉन्ट आहे. आणि याची व्हॅल्यू आहे ती 10 करूया. याला सेंटर करूया करून असा हा दिसेल. तर अशा पद्धतीने हा चार्ट झालेला आहे व्यवस्थित. आता इथं थोडंसं आपण असं करतो जेणेकरून आपल्याला ह्या कॅटेगरीज वाईज हा चार्ट व्यवस्थित दिसेल. तर अशा पद्धतीने आपला हा चार्ट क्रिएट झालेला आहे, व्यवस्थित दिसतंय याच्यात. तर इथं तुम्ही याच्यावर क्लिक केलं तर सगळ्या चार्ट्स तुम्ही बघू शकता, इकडच्या व्हॅल्यू पण रिफ्लेक्ट होतात. म्हणजे हे एकदम इंटर रिलेटेड असतं. क्लोथिंगचं बघू शकतो इथे किती लगेच लाईन चार्ट पण रिफ्लेक्ट होतो. तर अशा पद्धतीने आपण हे केपीआय कार्ड्स आणि चार्ट, डोनट चार्ट आणि कॉलम चार्ट कसे क्रिएट करायचे ते बघितले. आणि व्यवस्थित आपल्याला हा डॅशबोर्ड आता आपला हळूहळू बिल्ड होतोय. तुम्ही पण हे ट्राय करा. काही अडचण आली तर कमेंटमध्ये टाकत जा. काही काही वेळेस काय होतं ना की आता मी जे मेजर्स एवढे क्रिएट केलेले इथे, जे मी आता मेजर दाखवले, तर ह्या मेजर्समध्ये जर तुम्हाला काही असं प्रॉब्लेम आला की काही माझ्या व्हॅल्यू आणि तुमच्या व्हॅल्यू इथं जे आपण डॅशबोर्डवर प्लॉट करतो आणि होत नाही किंवा चुकीचं होतंय, तर तुम्ही ह्या व्हॅल्यू चेक करा, याचा डेटा टाईप चेक करा. याची ह्या प्रोजेक्टची लिंक आहे ना मी खाली देत आहे, की जिथून तुम्ही हा माझा प्रोजेक्ट डाउनलोड करू शकता आणि तिथून तुम्ही व्हेरीफाय करू शकता तुमचा सगळ्या व्हॅल्यू किंवा कॅल्क्युलेशन्स वगैरे बरोबर आहे की नाही. कारण काय होतं ना की मी ज्या कॅल्क्युलेशन्स केले ते जर तुमच्याकडून काही मिस झाले किंवा काही चुकत असेल तर तुम्हाला हे जे मी आपण करतोय ते सर्व ते फॉलो करायला अवघड जाईल आणि तुम्हाला ते व्यवस्थित जमणार नाही. तर त्यासाठी मी जो प्रोजेक्ट देतोय तुम्हाला, तो गिटहबची लिंक दिली खाली, त्याच्यातून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता आणि तुमच्याकडे ॲज अ रेफरन्स ठेवू शकता. आणि तुम्ही नंतर मग हे सर्व व्हेरीफाय करू शकता. जिथे जिथे प्रॉब्लेम येईल तिथे तुम्ही ते माझा प्रोजेक्ट रेफर करू शकता. तर तुम्हाला ह्या गोष्टी समजताय की नाही, काय काय प्रॉब्लेम असेल तर ते सांगायला कमेंटमध्ये विसरू नका.